ज्यांनी आपल्याला आनंदाने जगायला शिकवलं, प्रेम करायला शिकवलं, त्या कविवर्य मंगेश पाडगावकरांना ट्रिब्यूट म्हणून त्यांचीच एक कविता प्रेमावरची तुमच्यासाठी. माझं काय तुमचं काय, माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिचं बोलणं, तिचं हसणं, जवळपास नसूनही जवळ असणं, जीवणीशी खेळ करीत खोटं रुसणं, अचानक स्वप्नात दिसणं, खट्याळ पावसात चिंब न्हायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. केसांची बट तिने हळूच मागे सारली, डावा हात होता की उजवा हात होता आपण सारखा आठवतो प्रत्येक क्षण, मनात आपल्या साठवतो. ती रुमाल विसरून गेली, विसरून गेली की ठेवून गेली, आपण सारखं आठवतो प्रत्येक क्षण, मनात आपल्या साठवतो. आठवणीचं चांदणं असं छेलून घ्यायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. तिची वाट बघत आपण उभे असतो, ठरलेली वेळ कधीच टळलेली. येरझारा खाणलं सुद्धा शक्य नसतं, रस्त्यावर सगळ्यांची नजर असते आपल्यावर खेळलेली. माणसं येतात, माणसं जातात, आपल्याकडे संशयाने रोखून बघतात. उभे असतो आपण आपले मोजेत श्वास, एक तास, चक्क अगदी एक तास. अशी आपली तपश्चर्या आपलं त्राण उगवते, अखेर ती उगवते. इतकी सहज, इतकी शांत, चलबिचल मुळीच नाही, ठरलेल्या वेळेआधीच आली होती जशी काही. आल्या आल्या तिचा एक मंजूळ प्रश्न, अय्या तुम्ही आलात पण, आणि आपलं गोड उत्तर, नुकताच ग तुझ्या आधी काही क्षण. काळावर मात अशी तिच्या सोबत फुलत जायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. एकच वचन कितीदा देतो आपण, एकच शपथ कितीदा घेतो आपण, तरी सुद्धा आपले शब्द प्रत्येक वेळी नवे असतात, पुन्हा पुन्हा येऊनही पुन्हा पुन्हा हवे असतात. साधं सुधं बोलताना ती उगीच लाजू लागते, फुलांची नाजूक गत आपल्या मनात वाजू लागते. उत्सुक उत्सुक सरींनी आभाळ आपल्या मनावर झुरून जातं. भिजलेल्या मातीसारखं आपलं असणं सुगंधानं भरून जातं. भरलेल्या ढगासारखं मनाचं भरले पण उधळून द्यायचं. माझं काय तुमचं काय, प्रेमात पडलं की असंच व्हायचं. प्रेमात पडलं की असंच व्हायचं.